हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। शिंदे भाजप सरकार विरोधात विरोधकांनी आज देखील जोरदार घोषणाबाजी केली आहे। 50 खोके खाऊन खाऊन माजले गद्दार बोके, ईडी ज्यांच्या घरी ते भाजपच्या दारी। 50 खोके एकदम ओके, गद्दारांची भाकरी, भाजपची चाकरी, अशा प्रकारच्या घोषणा या विरोधकांकडून दिल्या जात होत्या। विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांकडून आज देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे। तर पाहूयात यावेळची दृश्ये। ईडी ज्याच्या घरी ईडी ज्याच्या घरी ईडी ज्याच्या घरी 50 खोके 50 खोके आणि या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? आणि या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? ईडी सरकार ईडी सरकार ईडी सरकार ईडी सरकार एकदम ओके 50 खोके एकदम ओके। भाजपची ताट वाटली, चलो गुवाहाटी, चलो गुवाहाटी, भाजपची ताट वाटली, चलो गुवाहाटी, चलो गुवाहाटी, भाजपची ताट वाटली, चलो गुवाहाटी, चलो गुवाहाटी। ईडी ज्याच्या घरी ईडी ज्याच्या घरी ईडी ज्याच्या घरी भाजपच्या दारी। 50 खोके 50 खोके आणि या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? आणि या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? ईडी सरकार ईडी सरकार ईडी सरकार ईडी सरकार एकदम ओके 50 खोके एकदम ओके। भाजपची ताट वाटली, चलो गुवाहाटी, चलो गुवाहाटी, भाजपची ताट वाटली, चलो गुवाहाटी, चलो गुवाहाटी, भाजपची ताट वाटली, चलो गुवाहाटी, चलो गुवाहाटी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।